गेली. कोकणसादच्या स्वागत. 12व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कोकणसादचे संपादक संदीपजी देसाई, डायरेक्टर आदरणीय ढवळीकर सर, ज्यांनी याची सुरुवात केली ते आमचे मित्र सागर चव्हाण, अतुलजी रावराणे, सतीशजी पाटणकर, सचिन देसाई, सागर चव्हाण, आदरणीय श्री करपे, मोहन होडावडेकर आणि ज्यांना युवा पुरस्कार मिळाला ते सर्व पुरस्कार विजेते. खरं तर कोकणसाद ह्या प्रत्येकाच्या घरगुती जीवनातील एक साथीदार बनलेला आहे. कोकणसादची बातमी ऐकल्याशिवाय दिवस सुरू होत नाही आणि जर स्थानिक बातम्या व्यवस्थित ऐकायच्या असतील आणि अतिशय कुठलाही बायस न ठेवता म्हणजे अगदी निर्भयपणे ऐकायच्या असतील तर कोकणसाद हे आता एक मान्यवर नाव झालेलं आहे. कोकणसादचा प्रवास हा सिंधुदुर्ग लाईव्हच्या नावाने त्या ठिकाणी सुरुवात झाली. नंतर कोकणसाद, त्याच्यानंतर कोकणसाद हे वृत्तपत्र आणि या माध्यमातून सर्व कोकण हे आता कोकणसादने कव्हर केलेलं आहे. माझी आपल्याला मनापासून शुभेच्छा आहे की शेवटी कोकणचा आत्मा मुंबई आहे. मुंबईमध्ये सुद्धा कोकणसादचं त्या ठिकाणी अस्तित्व असलं पाहिजे, कारण मुंबई ही कोकणी माणसाची आहे. आणि पक्षाची वस्त्र बाहेर ठेवून लोकांच्या हिताच्या दृष्टीने काम करायचं असतं आणि म्हणून ते काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ज्या छत्रपती शिवरायाच्या त्यांनी बांधलेल्या पहिल्या समुद्र किल्ल्याच्या नावाने आपल्या जिल्ह्याचं ठिकाणी नाव झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला ह्या जिल्ह्यासाठी 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 25 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे एंट्रन्स आहे त्याला भव्य गेट आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा असावा अशी संकल्पना होती. आदरणीय पालकमंत्र्यांची सुद्धा तशीच इच्छा आहे. तीसुद्धा लवकरच पूर्ण झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना बघायला मिळो. मोठं संकट हे आंबा काजू बागायतदारांवर येतं आहे. मी निश्चितपणे या संदर्भातली निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं आहे, परंतु त्याचबरोबर लक्षवेधीसुद्धा मंगळवारी सुट्टी आहे, बुधवारी कदाचित किंवा गुरुवारी त्या ठिकाणी चर्चेला येईल. त्यालासुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याचीच भूमिका आमच्या सरकारची राहील याची मला खात्री आहे.
कोकण साथ नेहमीच अनेक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने कोकणच्या जनतेबरोबर राहिला आणि मला विशेष कौतुक करायचं आहे की अनेक पर्यावरणविषयक उपक्रम हे कोकण साथने राबवले. त्याच्यामध्ये चष्म्याचं वाटप असेल, सायकलचा वापरासाठी चालवलेली चळवळ असेल, करोना काळामध्ये जे बाहेरून आलेले मजूर आहेत त्यांना तयार जेवण देण्याची भूमिका असेल, वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच कोकण साथ हा ज्याप्रमाणे वृत्त सेवेच्या क्षेत्रामध्ये अग्रणी आहे तसाच समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रणी राहिलेला आहे. त्याच्याबद्दल ढवळीकर साहेब, संदीप देसाई आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 12 वर्ष आपण पूर्ण करत आहे, परंतु 25वा वर्ष ज्यावेळेला आपलं पूर्ण होईल त्यावेळेला आपला विस्तार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आम्हाला बघायला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व बक्षीस विजेत्यांना मनापासून ज्यांचा पुरस्कार मिळाला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.